तर नमस्कार मित्रांनो, मी मॅडे इंजळकर आमचा कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर आज वाजले सकाळचे 6:30. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यांका आधी गुड मॉर्निंग. तर बघा सकाळीच सूर्याचा दर्शन झाला कधी नाही था. आज लवकर उठलोय आणि नुकतोच आता पाऊस पण लागलो. बघा जस्ट आता पाऊस पण लागलो, जरा बरा वाटला पाऊस लागल्यावर, थंड थंड वातावरण. तर मेनचा मुद्दा म्हणजे आज सकाळी लवकर उठायचं कारण म्हणजे आता आम्ही जाता मी सगळे पोरगे असावं मॅच खेळा. तर मॅच खेळायला जायचं असं गोव्याक, आणि गोव्याक जायचं म्हणजे जाताना तो प्रवास ट्रेनने होतो आमचो. तर सगळे जमलेले मागाच येऊ खाली स्तंभाकडे उशीर झालो. तर अर्धे पोरगे गेले स्टेशनवरती आणि अर्धे पोरगे असत अजून दोघा तिघा कोण येऊचे पण असत, आणि दोघ तिघ पोरगे असत ते स्तंभाकडे असत जमले होत. आणि टू व्हीलरने इकडे स्टेशनवर जायचा, आणि स्टेशनवरनं मग जाताना जो आणि येताना जो प्रवास काय असतो तो मी तुम्हाला दाखवेन. आणि नंतर मेन मुद्दो म्हणजे थैलो तुमका मॅचचो व्हिडिओ दाखवूक भेटत की नाही, कारण काय जर मी इनमध्ये असले तर मग मात्र कोण व्हिडिओ करतला, मग तुमका मॅचचं तुमका व्हिडिओ बघूक भेटायचं नाही. पण जेव्हा बॅट येतली तेव्हा मी बॅटिंग येतली तेव्हा मी मात्र दाखवू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर नाकात जर व्लॉगच बनवतो असतात किंवा व्हिडिओज जर बनवतो असतात तर मग मी बाहेर राहिलो आहे, तर मग मात्र मी पूर्ण ब्लॉग मॅच वगैरे दाखवू शकते. पण आतमध्ये राहिले तर मात्र दाखवू शकत नाही, कारण काय आधीच थंड होत आहे. तर मग जाताना जो आणि येताना तो प्रवास मी नक्की दाखवेन. तर चला मग मी आता जाते बाईक हाणूक. तर दोघा तिघा हे वाट बघतात, आणि मग स्टेशनवरती गेल्यानंतर मग तिकडून सुरू. तर चला बाईक हाणूक जाते. तर मित्रांनो जस्ट आत्ताच स्टेशनवरती लाव. तर आता अर्धे गेले अगोदरचे ते आता आपल्याक भेटतीलच लवकर, आणि अर्धे असतात हे बघा. इकडे कोणा संदेश हा, त्याच्यानंतर पुढे अनिकेत हात दाखवा. आमचा कॅप्टन हा, तो कॅप्टन ऑफ सिंधुदुर्ग, आपला सिंधुदुर्ग म्हणते सिद्धार्थनगर. आणि इकडे आपला भैया आहे. आपल्या सगळे मित्र आपले पोरगे भेटलेले असत. तर पुन्हा एकदा ओळख करून देत आहे सुशील जाधव, त्यांचे मोठे बंधू राकेश जाधव. नमस्कार तरी कर माझ्या पब्लिकला. आणि आपला छोटा खेळाडू ऑलराऊंडर तेजस, आणि थोडक्यात लिंबू म्हटलं तरी चालेल आमच्या टीमचं. तर चला मग आता तिकडे भूषण आहे, बड्डे बॉय, त्याचा आज वाढदिवस आहे. आणि कोण आहे नागेश. तर चला आपल्याला जायचं आहे गोव्याला, जेव्हा ट्रेन येईल तेव्हा. इकडे रोहित बसलो, इकडे अनिकेत, आणि इकडे भूषण, आणि बाकीचे ते वेगळ्या डब्यात बसलेत. तर त्यांना पण पुढे सांगणार आम्ही पुढच्या स्टेशनला ओरोसमध्ये त्यांना सांगणार पुढे म्हणून. सगळेजण असले तरच मजा येतात, असा तिघा चौघा वेगवेगळे राहून काय मजा येत नाही. आणि ट्रेन आपली चालली हळूहळू. तर जस्ट मित्रांनो आत्ताच आम्ही ट्रेन स्टेशनला उतरलो. तर पाठी बघा भूषण हा, आणि आता ते खयच्या डब्यात होते त्यांना जरा बघता. चला मग भेटत राहूया. तर फायनली आता हे सगळे पोरगे भेटले, आणि आता जरा बरा वाटतं. कसे तिघा जवळ जण मग असे होता जरा शांत जरा वाटत होता. पण आता काहीतरी वाटतं की आम्ही आता काहीतरी चाललो, त्यामुळे जरा बरा वाटतं सगळीला. तर इथे स्टेशनच्या खाली पार्किंग मध्ये आलोय. आता बघूया आपली गाडी कुठची आली. चला. तर फायनली आमका गाडी भेटली. जा भाई ना मरत उपाशी. फायनली आमका सुमो भेटली म्हणजे सुमो केली. पाऊस लागता मेले. ते किती झाले हे बसतलो हवलो.
एका पाठीवर घे मांडीवर घे एका एका घे तेच घ्या पाऊस लागलो पाऊस काय म्हणजे आता संदेश आता आपला काय करूया ग्राउंड पोहोचतात ना पहिला बघूया कारण तो काय संपत नाही पण आता पाऊस लागला तर नाही पाऊस जातो नक्की पाऊस लागलो तर फुटबॉल पाऊस जाणार पाऊस लागलो तर फुटबॉल बेसबॉल काय फ्लॅश तरी बंद कर तर जस्ट आम्ही आता मैदानात इलो ग्राउंड वरती तर पावसाचा वातावरण असा पाऊस लागता बारीक बारीक तर आता बघूया किती वाजेपर्यंत आपल्या खेळवतात पाऊस जाता काय बघूया ग्राउंड टेन्शन नसेल काय पाऊस नाही आणि काय ग्राउंड वर प्रॉब्लेम काय नाही आपल्याला न मस्त आम्ही कापे तिसऱ्या तळ्यांचं सुखी असं हांगा सोड धापा आमच्याकडे आम्ही कापेत हाडटा म्हणसर हेडेन पावस होतो या मैदानाची अवस्था बघा पाणी साठला पाऊस लागलो बेकार वालो पण आता कसा होणार बॉलरची तर वाटत लागतेली आणि इकडे पण वाट लागली तर हे बघा इकडचे बन पाव तुम्ही गायब केलाच ना मगाशी काय घेऊ नको चाय आहे का चाय काय विकील काय होता घे रे सॅलेड बिलेड खायचा घे दिसेल बॅट्समनचं नाव उज्ज्वल उज्ज्वल हा उज्ज्वलाचा फलंदाज आहे यावेळी ऑफ साइडला चेंडू खळवतोय तोपर्यंत सुंदर क्षेत्ररक्षण वन बॉल चेंडू क्षेत्ररक्षकच्या हातामध्ये जातोय एकच धाव एका धावने संघाची धावसंख्या वाढते धावसंख्या मात्र 19 वरती जाऊन पोहोचते आतापर्यंत 3 गडी बाद झाले बघूया विशालेला कुठेतरी मोठे फटके मारावे लागतील या वेळेला सुंदर चेंडू पडल्यानंतर कधी त्याच्या अंगावरती जाऊन आढळला त्यालाच पण समजलं नाही आहे आणि दरम्यान मला वाटतं इथे षटक संपलेलं दिसतंय आतापर्यंत 2 षटक म्हणजे 12 चेंडू संपले 12 चेंडू नंतर धावसंख्या मात्र 19 वरती जाऊन थांबली आहे आणि 24 चेंडू वरती जवळजवळ 40 प्लस धावसंख्या असली पाहिजे तर कुठेतरी आपण मॅच मध्ये राहू शकतो यावेळेला मला वाटतं चेंडू खूप बाहेर जातोय लेग पंच 2 हात समांतर करून आम्हाला इशारा करतायत व्हाईटचा इशारा देतायत व्हाईटचा इशारा म्हणजे एक धाव नक्की भेटेल तर मित्रांनो पहिलो सामनो आणि पहिला सामन्यात आमका सारांची गरज असा रोहित आणि अनिकेत खेळतात आणि पावसाचा बघा काय चालला आता आपण जिंकतो पहिली मॅच
रोहित आणि अनिकेत फलंदाजसाठी गेले असत तर पहिली मॅच, कारण आम्ही फिल्डिंगला गेले त्यामुळे तुमका दाखवू भेटला नाही. पण आता आमची बॅटिंग गेली, आमका 7 की 5 रन काहीतरी हवे. अंपायर पण दिसता. पावसाळी क्रिकेट शबा अंड्या. पावसाळी क्रिकेट, पावसाळी चला, रबरी बॉल. तर मित्रांनो, पहिलं सामना आम्ही जिंकला. तुला काय वाटतं पहिलं सामना जिंकला? आनंद ना. तर डबल टेनिस बॉलचे मॅचेस असत. तर आता तू क्रिकेट मध्ये खेळताना पाऊस लागलो तुका, तर आता कसा वाटला म्हणजे मैदानात? काय वाटला नाही, फक्त वाटला काय बॅट सुटात त्याची भीती होती. बॅट सुटायचं काय विषय नाही, मी ग्लोव्ह घातलेला आहे त्याच्यामुळे काय विषय आलो. आमका पावसात जास्तीत जास्त म्हणजे लवकर संस्कृती ह्या कामाला आम्ही बघत होतो. ठीक आहे. कशाक सांग, पाऊस पडलो तर पुन्हा बॉल कसे पण ह्या होतो. आम्ही जास्तीत जास्त संपूर्ण ह्या करतो. आणि रोहित, तुझे पाय घसरत होते, आमका येणार दिसला. तू आम्ही बघितला तुझे पाय घसरत होते. तर काय विषय नाही तुझं. रिक्षा टेम्पो उभा राहून जायचं. आम्ही काय करू शकणार ना. थँक्यू. तुला थँक्यू. हॅशटॅग मातशे समजून घ्या मातशे. तर मित्रांनो, बॅड लक थोडासा सेमीफायनल सामना आमका बाहेर जाऊचा लागला. कारण काय जरा पंचांचो डिसिजन जरा चुकीचं झालो. आणि जय आवड होतो ते आवड देऊक नाही. आणि 2 रन्साची काहीतरी मॅच राहिलेली. 4 बॉलात की 3 बॉलात काहीतरी 2 रन्स हवे होते. आणि मग तो आवड असताना आवड देऊक नाही रन्स त्यांच्यानी घोषित केला नाही. आणि मग तो रेंज भेटल्यानंतर ते जिंकले. थोडीशी सेमीफायनलला आमचा बॅड लक होता. आत्ताच जस्ट झाली सेमीफायनल. तर आता काय सगळे नाराज आहेत. तर आता ते जातील नाराजपणे. आम्ही नाराजच आहे. कसं एवढा सकाळपासून सामने खेळा, सकाळी 6 वाजल्यापासून सगळे मेहनत केला आणि आता काहीतरी कमी पडला असं आमका वाटाक लागला. तर काय नाही, चला मग आपण भेटूया जातानाच्या प्रवासात थोडंफार. 13 जण आहोत ना. पाऊस लागलो, पाऊस. कानात पाणी गेला. मसालो तू दावत घातलो गेलो. तू कोण सांगणार हो? चुकी झाली, माफ कर. माझा मोबाईल, माझं ब्लॉग, माझा चॅनल, माझं युट्यूब चॅनल. तू कोण तू कोण? तू संदेश असली कर रे. वागदातून आपलं साथ झाला, बघितलं गळत झालं. ब्लॉग सुरू केला. तुला काल काय बोललेलं रोहित? काय बोललेलं रोहितने मला सांगायला लावलं करू नको, उद्या जंगाड होतला. आज झालं बघितलं तू अंदाज झाली. हो
खयचा रे स्टेशन करमाली करमळे होय का करमळा मेल्या तर मित्रांनो जस्ट आम्ही आता कणकवलीच्या स्टेशनला येलाव म्हणजे आपल्या एरियात येलाव आपल्या हद्दीत येलाव तर मग व्हिडिओ संपूची वेळ झाली असा तर ही जर व्हिडिओ तुमका जर आवडली तर नक्की लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि जर आमच्या कोकण या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या कोकण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तर मग चला मग लवकरच भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओत तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय